नमस्कार मंडळी. उचकी का लागते? उचकी, जिला मेडिकलच्या भाषेमध्ये हिक्कप असं म्हणतात. आपल्याकडे असा एक समज आहे की कोणाची तरी आठवण आली म्हणजे उचकी लागते. एक मराठी गीत पण आहे की मला लागली कुणाची उचकी किंवा हिला लागली कुणाची उचकी. परंतु याच्या मागचं जे मेडिकल सायन्स आहे, याच्या मागचा जो वैद्यकीय दृष्टिकोन आहे, तो आज आपण पाहूया की उचकी कशामुळं लागत असते, तिची कारणं काय असतात आणि त्यावर उपाय काय करायचे असतात, उचकी लागण्याचा अर्थ काय असतो, हे आज आपण पाहूया. तर सुरुवातीला उचकी कशामुळं लागते तर आपल्या घशामध्ये एक ग्लॉटिस नावाचा हा जो भाग आहे ज्याच्यातून हवा मध्ये जाते. तर हे आतमध्ये हवा घेत असताना एकदम त्याच्यावर प्रेशर येतो, कारण ते ग्लॉटिस एकदम आकुंचन पावतं आणि आकुंचन पावल्यामुळं तो जो कमी जागेमधून हवा जायची आहे आणि त्याच वेळेला काय होतं की छातीच्या आणि पोटाच्या मध्ये जो पडदा असतो ज्याला डायाफ्राम म्हणतात, तो डायाफ्राम हा खालून वर उचकला जातो. म्हणजे तो पडदा वर उचकणं आणि इथं घशामध्ये हे ग्लॉटिस आकुंचन पावणं, ह्या दोन्हीचं सायमल्टेनियस ॲक्शन होणं म्हणजे त्या व्यक्तीला उचकी लागते. ही जी उचकी असते, ही उचकी सडन अचानक अशी लागते, त्याची काही पूर्वकल्पना नसते आणि सहज बऱ्याच वेळेला तर ही थोडा वेळ लागते आणि राहून पण जाते. परंतु बऱ्याच वेळेला हे राहत नाही किंवा त्रासदायक होते. आता ही उचकी साध्या स्वरूपाची असली तर काळजी करण्याची कारण नसते, परंतु जास्त वेळ जर चालू लागली आणि जर त्या व्यक्तीला परेशान करू लागली, त्रास होऊ लागला, तर मात्र ती गंभीर अवस्था आहे असं लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण उचकी कशामुळं लागते, काय होतं मेकॅनिझम हे पाहिलं. यानंतर आता आपण पाहूया की याची कारणं काय असतात. आता याची पोटातली काही कारणं आहेत, छातीतली काही कारणं आहेत. तर पोटातली जी कारणं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की अन्नाच्या पिशवीला इरिटेशन होणं, म्हणजे जळजळ, अन्नाच्या पिशवीमध्ये आग होणं, गॅस्ट्रायटिस सारखा होणं, म्हणजे पित्त उठाव झाल्यासारखं होणं. हे अन्नाच्या पिशवीमध्ये कशामुळं, काही वेळेला तंबाखूचं प्रमाण जास्त झाल्यावर, काही वेळेला मसालेदार पदार्थ जास्त झाल्यावर, काही वेळेला दारूचं प्रमाण जास्त झाल्यावर, अशा प्रकारे अन्नाच्या पिशवीला त्रास झाला की त्यामुळेही उचकी होते. तसंच हा जो छातीच्या आणि पोटाच्या मधला पडदा आहे ज्याला आपण डायफ्राम म्हणतो, त्याच्या खालच्या बाजूनं जर काही इरिटेशन किंवा काही घाण जमा झाली, जसं लिव्हरच्या आणि त्याच्यामध्ये जर काही पू जमा झाला, ज्याला लिव्हर ॲब्सेस असं म्हणतात, हे जर जमा झाला तर हा पू त्या पडद्याला त्रास देतो, इरिटेशन देतो. किंवा आणखी अशी काही कारणं, समजा पोटामध्ये काही कारणानं जंतू झाले किंवा ज्याला पेरिटोनायटिस म्हणतात असा त्रास झाला आणि पोटातलं इन्फेक्शन जर त्या पडद्याला इरिटेट करू लागलं, त्रास देऊ लागलं, तरी पण उचकी लागते. ही पोटातली कारणं आहे. आता छातीतली कारणं जे असतात, छातीतल्या कारणामध्ये हृदयाच्या वरचं जे कव्हरिंग आहे ज्याला पेरिकार्डियम म्हणतात, याचा काही त्रास असेल, तिथं काही इन्फेक्शन असेल, किंवा छातीच्या मध्यभागामध्ये दोन्ही फुफ्फुसाच्या आतमध्ये ज्याला मेडियास्टिनम म्हणतात, त्याच्यामध्ये जर काही सूज असेल, गाठ असेल, गोळा असेल, त्याचा प्रेशर येऊन सुद्धा उचकी लागते. आता काही तिसरी कारणं असतात की जी कारणं मेंदूमध्ये असतात. मेंदूमध्ये जे कारण आहे त्याच्यामध्ये मेंदूच्या आवरणांचं इन्फेक्शन किंवा मेंदूमध्ये जंतूंचा संसर्ग होणं किंवा मेंदूमध्ये गाठ वगैरे तयार होणं आणि मेंदूच्या गाठीचा प्रेशर वाढल्यामुळं त्यामुळं पण उचकी लागत असते. त्याच्यानंतर चौथं कारण आहे इन्फेक्शन आणि काही विषारी घटक, म्हणजे जंतू आणि काही विषारी घटक जर शरीरामध्ये पसरले आणि त्यांचा वाईट परिणाम जर झाला, त्याच्यामुळं काही परिणाम किडनीकडे होऊ लागला, लिव्हरकडे होऊ लागला, बाकीच्या अवयवाकडे होऊ लागला आणि काही मेटाबॉलिक जर बदल झाले शरीरामध्ये, म्हणजे ॲसिड आणि अल्कली आपण जे म्हणत असतो, याच्यामध्ये जर काही बिघाड झाला तर त्यावेळेला आपण उचकी लागत असते. म्हणजे उचकीचे हे पण गंभीर त्याची कारणं आहेत आणि ही त्याची घडून येणारे त्याच्या मागचे रिझन्स आहेत. तसंच काही वेळेला काय होतं की
काही क्रिया, जशी हसण्याची क्रिया असेल, अतिशय जास्त वेळ हसण्यात आलं, खूप अतिशय जास्त वेळ हसण्यात आलं तर त्यावेळेला पण त्याच्या नंतर उचकी लागते. ही उचकी म्हणजे कसं की फंक्शनल म्हणजे फिजिओलॉजिकल आहे, हे काही आजार नाही, परंतु अति प्रमाणात झाले त्यामुळं पण उचकी लागते. आणि बऱ्याच वेळेला तर उचकीचं कारणच समजून येत नाही, म्हणजे नो ऑब्व्हियस रिझन, म्हणजे खरं कारण काय आहे हेच कळत नाही. अशा वेळेला पण उचकी येत असते. म्हणजे हे उचकीची मुख्य कारणं झाली. आता उचकी लागल्यानंतर तात्पुरता थोडा वेळ राहून ती कमी झाली तर काळजी करायचं कारण नाही, परंतु जास्त वेळ चालू लागली आणि जर त्रास होऊ लागला, त्या व्यक्तीला थकवा येऊ लागला, त्यामुळं थकल्यासारखं वाटू लागलं, छातीमध्ये गच्च वाटू लागलं, किंवा बऱ्याच वेळेला घसा कोरडा पडतोय उचकीमुळं, कासावी जीव हुरला असं वाटू लागलं, तर त्याच्यावरचे उपाय लगेच शोधले पाहिजे. साधीही उचकी असेल तरी काय केलं पाहिजे? पहिला नंबर 1चा उपाय त्याच्यावरचा आहे की स्लोली शांत आणि खोल श्वास घ्या. शांत आणि खोल श्वास हळूहळू घ्यायचा आहे. हे पहिला उपाय, याच्यानं बऱ्याच वेळेला उचकी राहून जाते. नंबर 2, थंड पाणी तोंडामध्ये थोडंसं घ्या आणि हळूनी थोडं करत ते पाणी गिळा. तोंडात थंड पाणी घ्या आणि ते हळूहळू गिळा. हा दुसरा उपाय, यानं पण राहून जाते. किंवा एखादी कागदाची पिशवी, पेपर बॅग घ्यायची आणि ते आपल्या तोंडाला धरायची आणि त्यानं श्वासमध्ये सोडायचा, तोच ओढायचा, सोडायचा, तोच ओढायचा. असा केल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेला उचकी राहून जाते. आता हे झाली साधी कारणं. साध्या कारणामुळे उचकी असेल तर राहून जाते. आता बऱ्याच वेळेला काय होतं की ही राहत नाही, त्यावेळेला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागतो. तिसरा उपाय, आणि त्यावेळेला काय करतात डॉक्टर, न्यूओऑक्टिनमचे ड्रॉप असतात, थेंब असतात, हे थेंब त्या व्यक्तीला देतात टाकण्यासाठी. किंवा लॅझॅटिल म्हणून औषध असतं, त्याला क्लोरप्रोमॅझिन म्हणतात. हे औषधाची गोळी किंवा या औषधाचं इंजेक्शन दिलं जातं, मग उचकी राहते. हे इंजेक्शन किंवा गोळी हे काळजीपूर्वक द्यायचे असते, तज्ज्ञांच्या सल्ल्याने द्यायचे असते, कारण या गोळीमुळं खूप जास्त सिडेशन किंवा झोप येऊ शकते. खूप जास्त पेशंट एकदम बेशुद्धकडे सुद्धा जाऊ शकतो. म्हणून ही गोळी काळजीपूर्वक किती डोस द्यायचा आहे, इंजेक्शन द्यायचं तर किती द्यायचं, हे तज्ज्ञांच्या सल्ल्यानं, तज्ज्ञांच्या मदतीनं दिलं पाहिजे. हे आपण स्वतःच्या विचारानं नाही केलं पाहिजे. किंवा मेडिकलवर जाऊन घेऊन डोकं दुखल्यासारखी किंवा सर्दी पडल्यासारखी ही गोळी नाही. म्हणून न्यूओऑक्टिनमचे ड्रॉप्स किंवा हे जे क्लोरप्रोमॅझिनचं औषध आहे, हे गोळीच्या स्वरूपात किंवा इंजेक्शनच्या स्वरूपामध्ये, यानं डेफिनेट ती उचकी कसल्याही स्वरूपाची राहते. मग मूळ कारण जे आहे त्याच्याशी ते गेलं पाहिजे, ते शोधलं पाहिजे आणि ते कारणाचा विलाज केला पाहिजे. हा त्या उचकीचा जर काही कारणामुळं, कुठल्या आजारामुळं, कुठल्या रोगामुळं, मोठ्या गंभीर समस्येमुळं जर उचकी येत असेल तर तिचं कायमचं समाधान म्हणजे ते जे कारण आहे त्याचा समूळ नाहीसा करणे. आणि याच्या पुढं जर काही कधी वेळेला गरज पडली तर एक नाकातून नळी टाकतात मध्ये, ज्याला राईट्स ट्यूब असं म्हणतात. ही नळी 60 ते 65 सेंटीमीटर मध्ये टाकली जाते. तिचं पुढचं टोक अन्नाच्या पिशवीत जातं आणि त्यावेळेला थंड बर्फासारखं थंड एकदम पाणी त्या पिशवीमध्ये सोडलं जातं, अन्नाच्या पिशवीमध्ये, आणि ती पिशवी धुवून काढली जाते. म्हणजे थंड पाण्यानं ती धुवून घेणं किंवा सोडाबाय करासारखं थोडंसं औषध त्याच्यात मिसळणं, हे पण उचकी कमी करण्याचं कारण होतं. किंवा ह्यानं हा उपाय होतो, उचकी त्यानं थांबते. म्हणजे अशा प्रकारे साधी वाटणारी उचकी कोणाची आठवण आली म्हणूनच फक्त आलेली नाही, किंवा ते कारण समजून तिच्याकडे दुर्लक्ष करण्यामध्ये अर्थ नाही, तर तिच्याकडे या सगळ्या कारणांनी अशी विविध कारणं असू शकतात आणि त्याला काय उपाय करायचे, साध्या उपायापासून ते चांगले उपाय केले पाहिजेत. हे सगळी काळजी घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि आजपर्यंत डॉक्टर रामजावळे हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.